नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे उपवासाला बनवली जाणारी साबुदाणा खिचडी. इथे 1 कप वजनाने 100 ग्राम साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा धुवून घेतल्यानंतर जेवढा साबुदाणा आपण घेतला होता त्याच्या निम्म पाणी त्यात घालायचं आहे. इथे मी अर्धा पेला पाणी घातलेलं आहे. अर्धा पेला पाणी शिल्लक आहे. साबुदाणा भिजेल इतकंच पाणी घालायचं आहे. झाकण लावून 8 ते 10 तास भिजू द्यायचं आहे. 10 तासानंतर साबुदाणा प्लेटमध्ये मोकळा करून घ्यायचा आहे. गरम कढईमध्ये 6 चमचे तेल घातलेलं आहे. तेल किंवा तूप काही वापरू शकता. तेलामध्ये 1 कापलेला बटाटा घालायचा आहे. इथे मी कच्चा बटाटा वापरला आहे. उकडलेला बटाटा असला तरीसुद्धा पहिला तेलामध्ये फ्राय करायचा आणि प्लेटमध्ये काढून घ्यायचा. 2 चिमटीत मावेल एवढं मीठ मी घातलं आहे. झाकण ठेवून 10 मिनिटासाठी शिजू द्यायचं आहे. 10 मिनिटानंतर बटाटा छान शिजला आहे. तो आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. याच तेलामध्ये आपल्याला आता 1 चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची आहे. हिरवी मिरची छान भाजल्यानंतर 6 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आपल्याला घालायचं आहे. शेंगदाणे भाजल्यानंतर साल न काढताच मिक्सरमध्ये पावडर करून घ्यायची आहे. त्यामुळे पावडरचा रंग खूप छान येतो. पाऊण चमचा मीठ आणि 1 चमचा साखर घातली आहे. आता यामध्ये भिजवलेला साबुदाणा घालायचा आहे. इथे साबुदाण्याचा रंग एकदम सफेद दिसत आहे. साबुदाण्याचा रंग ब्राऊन होईपर्यंत आपल्याला सतत साबुदाणा भाजायचा आहे. साबुदाणा भाजायला आपल्याला 10 मिनिटं लागणार आहेत. सतत 8 मिनिट भाजल्यानंतर साबुदाण्याचा रंग ब्राऊन होत आला आहे. आता इथे आपल्याला तळलेला बटाटा घालायचा आहे. पुन्हा 2 मिनिट भाजायचं आहे. 2 मिनिटानंतर तुम्हाला सगळे साबुदाण्याचा रंग ब्राऊन झालेला दिसत असेल. जेलीसारखा एकदम मऊ साबुदाणा झालेला आहे. आता आपली साबुदाण्याची खिचडी तयार आहे. आवडत असेल तर थोडंसं खोबरं वरून घालायचं आहे. एकदम टेस्टी मऊसूत अशी साबुदाणा खिचडी तयार आहे. तुम्हाला साबुदाणा खिचडीची रेसिपी आवडली असेल
तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.